गो प्रिया, हा आज विकेंड हा आणि आपल्या भांडूप मध्ये एक नवीन चायनीज वाला येलो, धुरंधर चायनीज. चल खाऊ जाऊया. रे खुळावलंच मेल्या. त्या चायनीज मध्ये आजीनो मोठो असता आणि माका माझ्या आजी पेज खाऊन मोठा केला. रे माणसान सकाळच्या पेज प्यावी, दुपारच्या उकडो भात खायचो, व्हेज वारात कोपऱ्यातली भाजी आणि नॉनव्हेज वारात मच्छी ताजी. आणि काय नाही गावला तर कोंबू असाच बॉयलर. गावठी. ह्या असा काय चायनीज फायनीज खाशी तर पटकन जाशीत. मेलो. आजकाल गावात कोण उकडो भात खाणार नाही, सगळे पॉलिशच्या मागे लागले आहेत. आणि याचा काय, आणि गावठी कोंबडी. अरे गावात कोण कोंबडे पाळणत नाही. दादा ते शेजवान चटणी आणि 4 शेव टाका टाका. भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायो जेवणात भारी. कोबी पण टाकतात, खूप हेल्दी असतो.